आज निमित्त नागाची आरती आरती नागराज शिवकंठी सर्पमाला शंखपाल धृतराष्ट्र तक्षक कालिया करी कृष्णाची लीला आरती नागराज अनन्तवासुखी शेषनागपद्मनाभ आरतीनागराज कम्बलवासुखी घे सृष्टिशिरि करी अमृतमन्थन आरतीनागराजा नारायण स्वर्गलोकी निद्रा करिति शेषा च आसनावी शेतकरी सुखे पोहुडति मूषक भिन जाति घडता आरती नागराज न का मारु सर्प सखा स्वरा भगिनी म्हणती आहे आमु बन्धु आपण सारे आरती आरतीनागराज शेषनाग पद्मनाभ आरती नागराज आज नागपंचमीनिमित्त स्वराभजनी मंडळातर्फे ही तुम्हाला सर्वांना नागाची आरती तुम्हाला सादर आणि अर्थातच या सर्व रांगोळ्यासुद्धा आमच्या भगिनींनी काढलेल्या आहेत तुम्हीसुद्धा सर्वजणी यामध्ये सहभाग घेऊ शकता ही कुठलीही स्पर्धा नाही आहे ह्याला फी नाही मोबदला नाही मात्र ही आपली हाऊस आहे धन्यवाद